मित्रांनो नमस्कार. तुम्ही बघत आहात संदीप वाघ मला, जो की आज आलो मी अंबळनेर आहे. या ठिकाणी उष्णतेचा पारा खूप गगनाला भिडलेला असतो, त्याच्यामुळे या ठिकाणी वरून बघशाल तर सॅटिंग पण केलेली आहे, साईडला तुम्हाला सावली पण केलेली दिसेल. त्यानंतर या ठिकाणी सिमेंटचे पत्र त्यांनी वापरलेले आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आहे की हे बघा, या ठिकाणी गनी बॅग लावले, बारदान म्हणतो आपण त्याला. तर याचा फायदा काय होतोय मित्रांनो, उष्णतेमध्ये उन्हाची जी काही झुळूक असते ती त्या ठिकाणी थांबते, याच्यावरती गार बारदाना लागते आणि ती आतमध्ये जाते. तर याची पूर्ण माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत पाटील साहेब, ते त्याची पूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहेत. साहेब नमस्कार. नमस्कार. पूर्ण नाव सांगा ना आपलं. सुरेश साहेबराव पाटील. पत्ता सांगा ना. सुरेश साहेबराव पाटील, राहणार जानवी, तालुका अंबळनेर, जिल्हा जळगाव. ओके. आपले उन्हाच्यामुळे आपली एक गोलपाट लावली आहे. उन्हाची झळप न बस त्यामुळे आपण ड्रीप लावलेलं आहे 2 फुटा अंतरावर. त्याच्यामुळे झळप पडत नाही, पक्ष्यांना गोड धरतं आणि गार वाटतं पक्ष्यांना. आपल्या उंच पण फरक वाटतो आपल्याला, त्याच्यामुळे पक्षी थंड हवा वाटतं, गार वाटतं आणि त्याच्यामुळे पक्षी हापत नाही. त्याच्यामुळे लावलं आहे आपण आणि आम्ही 10 वर्षापासून करतो. शिक्षण माझं काही नाही, 5वी झालं आहे शिक्षण. 5वी शिकेल. हो शिकले. तुम्ही पोल्ट्री बरोबर अजून काय काय काम करता? आम्ही ट्रॅक्टरचं काम करतो, शेतीचं काम करतो, सगळंच काम आहे. शेतीत काय काय लावता तुम्ही? शेतीत आम्ही शेवगा लावलेला आहे, परत बाजरी पेरलेली आता उन्हाळ्याची. ओके. हे पोल्ट्रीचं जर म्हटलं तर हे बारदान कुठून आणलं होतं तुम्ही? ते आम्ही धुळ्याहून आणलं आहे. ओके. किती फूट उंची किती याची? 3 फूट उंच आहे, बारदान 3 फूट आहे. ओके. 3 फूट आहे. आणि याला डायरेक्ट अशी पन्नी मिळते तिथे रेडी? हो पन्नी मिळतं. ओके. सगळं 200 फुटाचा एक पट्टा आहे तो. 200 फुटाचा पट्टा मिळतो का? 200 फुटाचा पट्टा मिळतो. ओके. आता ही जी तुमची, आता मित्रांनो बघा, या ठिकाणी जाळीला खालून 3 फूट या ठिकाणी बारदान त्यांनी लावलंय. बारदान ज्या ठिकाणी संपतंय तिथं गोट केलेला आहे आणि तिथं ड्रिपची नळी लावली. या ठिकाणी बघा, ही पाणी त्याच्यावर चालू आहे. याला मोटर नाही मित्रांनो, जी पाण्याची टाकी असते तिच्या शेजारीच एक टाकी आहे आणि तिच्यावरूनच या ठिकाणी पाणी सोडलेलं आहे. काका, याच्यामध्ये ज्यावेळेस आपण हे चालू करतो त्यावेळेस पक्ष्यांना हे आवडतं का? एकदम भारी आवडतं, एकदम थंडगार वाटतं मध्ये. ओके. पक्षी याने होतं काय नेमकी? उन्हाची झळप पडत नाही पक्ष्यांना. ओके. त्याच्यामुळे पक्षी थंड गार वाटतं. आता हे 200 फूट लांब जर घ्यायची ठरली एखाद्याला तर किती पैसे लागतील बारदानाला? आलेलं 1500-1600 पर्यंत. 1500 रुपयेपर्यंत तुमचा खर्च त्या ठिकाणी येणार आहे. आणि हे ड्रिपचं तर आपल्या घरीच असणार आहे. आपलीच घेऊन जायचं, एक बंडल घेऊन घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्या टाकीला, पाण्याला टाकीला जोडून द्यायचं. ओके. किती दिवसापासून चालू करायला पाहिजे हा? म्हणजे 15 दिवसापासून चालू करायचं. आणि सकाळी किती वाजता चालू करायचं? 11 वाजता. आणि बंद कधी करायचं? 4 वाजतापर्यंत बंद करायचं त्याला. 4 वाजेपर्यंत तुम्हाला चालू ठेवायचं आपण. ओके. मग याच्यातून काय होतं? मर होत नाही. पक्षी बी एकदम भारी वाटतं पक्ष्यांना, हापत नाही. पाट लावली आपण, उन्हाची झळप पडत नाही आणि मॉर्टॅलिटी होत नाही याच्यामुळे. आणि वजन चांगलं पकडतं आणि उन्हाचं झळप पडत नाही. त्याच्यामुळे आम्ही मागच्या बॅचला 1,90,000 रुपये घेतलं आहे आम्ही. पेमेंट भरपूर मिळतं आणि शेती जेवढं आहे भारी आहे. हा करायला पाहिजे प्रत्येकनी. एकदम उद्देश चांगला आहे हा.